नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुम्हाला मी दाखवणार आमच्या गावच्या पद्धतीने मटण कसं बनवायचं, झटपट आणि सोप्या पद्धतीने. तेही कुकरमध्ये, जास्त झंझटमारी न उकडा बॉईल वगैरे करायची गरज नाही. पटकन एक वाटण एका वाटणाने लगेच तयार होणारं असं मटण आहे. खूपच टेम्पटिंग आणि छान लागतं. तुम्ही पाहू शकता आपलं मटण. हे बघा, आपलं मटण किती छान असं शिजलेला आहे. आणि त्यात बटाटा पण आमच्याकडे बटाटा हा टाकलाच जातो. हे बघा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगत जा तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही ते. आपलं वाटण करायचं. वाटणमध्ये सुकं खोबरं, अर्ध सुकं खोबरं भाजून घेतलेलं अर्धी वाटी. ही बारीक पीस करून घेतले. तर 2 मिरच्या, आलं आणि लसूण टाकला. मी कोथिंबीर टाकणार आहे. आणि पाणी न टाकता आपल्याला इथं वाटण करायचं आहे. एवढंच वाटण लागणार आहे. आणि हे 2 मीडियम कांदे घेतलेले आहेत, जे मी बारीक असे कट करून घेतलेले आहे, चिरून घेतलेले आहेत. एवढंच आपलं लागणार आहे. कुकरमध्ये करणार आहोत. तर तुम्ही वाटण कोथिंबीर टाकताना वाटण करून घेते. आता सुरुवात करूया. मी कुकर ठेवलेला आहे. आता 2 टेबलस्पून 2 चमचे तुम्ही तेल ॲड करणार आहे. करते. चिकन मटन म्हटलं की तेल जरा जास्तच पाहिजे, त्याशिवाय मजा यायची. तुम्ही कमी जास्त ॲडजस्ट करू शकतात. आणि अर्धा किलो चिकनचं दाखवणार आहे. तेल ॲड केलेलं आहे. आणि आपण त्यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा आपल्या तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आपल्याला. कांदा शिजून घेऊया, मग आपण वाटण टाकायचं आहे. आमच्या कुठली पद्धत आहे, आमच्या पद्धतीने मी दाखवणार आहे. कांदा आपण टाकलेला आहे. तो तेलावर छान परतवून घेऊया. तेलावर छान परतवून शिजवून घेते. कांदा छान शिजला तर मग आपण ह्याच्यामध्ये नारळ वाटण टाकूया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगून द्या. कमेंट करत जा. रेसिपी सोप्या, साध्या सोप्या असतात की नाही. आज संडे आहे, तर आमच्याकडे संडेला मटण महिन्यातून एकदा असं करतो. माझ्या लेकीला फार आवडतं मटण. त्याच्यामुळे मटण बनवावं लागतं. म्हणजे मटण सकाळीच आम्ही खातो, संध्याकाळी माझ्या मिस्टरांनी चालत नाही. आम्ही मटण सकाळीच करतो, संध्याकाळी आम्ही करत नाही. तर आता आपला कांदा पण शिजून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता वाटण टाकते. मी गॅस स्लो करते. आपला कांदा करते. वाटण टाकून घेते. आता तुम्ही पाहू शकता पाणी न टाकता वाटण केलेलं एकदम फ्राय झालेलं. पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. हेच वाटण मी मटणमध्ये ॲड करते. त्याच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे. तर वाटण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे वाटण शिजलं पाहिजे ह्याच्यामध्ये. कुकरमध्ये पण चिकन मटण खूप छान होतं आणि झटपट होणार आहे, पटकन होणार आहे. जास्त वेळ लागत नाही. फक्त वाटण केलं की आपण मटण रेडी होऊन जातं. तुम्ही आता हे वाटण शिजायला ठेवते तेलावरती. तुम्ही भातासोबत खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात. इतकं छान मटण लागतं. स्वतः पण वाटण छान शिजू देऊया. आपलं वाटण खूप छान शिजवून झालेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा इतका मसाला ॲड करते आहे. आणि त्याच्यामध्ये इतकी हळद ॲड करते आहे. तर तुम्हाला तिखट किती आहे त्याच्यानुसार तुम्ही मसाला ॲडजस्ट करू शकता. आता तुम्हाला त्याच्यामध्ये तेल दिसत नाही आहे, पण जेव्हा हे आपण मटण टाकून शिजवतं तुम्हाला ते तेल नक्कीच दिसणार आहे. छान आपण मिक्स करून घेऊया. जर तिखट खात असतात तर तुम्ही मसाला याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकू शकता. मग आपण 2 मिरची ऑलरेडी टाकले, तुम्ही मसाला कमी टाकलेला आहे. असं छान शिजवून देऊया आपण मसाल्यासोबत. आणि ह्याच्यामध्ये आपण मटण टाकते, स्वच्छ धुवून घेते. ह्याच्यामध्ये आपण मटण ॲड करतो. आणि मटण ॲड केलेलं आहे. आता आपण ते सगळं एकजीव करून घेऊया व्यवस्थित तेलामध्ये. आता मी जरा करून घेते. एखादाच मोबाईल आणि हे पकडणं शक्य नाही आहे. मी मिक्स करून तुम्हाला दाखवते. पाहू शकतो मी छान सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करते आहे. आणि अजून तुम्हाला आपल्या मेन इन्ग्रेडियंट्स टाकायचं आहे, जे आमच्याकडे आम्ही टाकतो मटण करताना. मोठं कोणाकडे टाकत नाही, पण आमच्याकडे तो पदार्थ टाकला जातो. आमच्याकडे मटण चिकन होतंच, आमच्याकडे प्रत्येक मटण चिकन भाजीमध्ये तो पदार्थ असतोच. काय आहे तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. ज्याच्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच्यामधलंच मी पाणी ॲड करते आहे. मग आपलं झाकण लावू 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. थोडंसं मटण शिजवू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग 80% मटण शिजवू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो इन्ग्रेडियंट्स आहे त्याच्यामध्ये टाकायचा, जो आपल्याला नेहमी मटण आणि चिकन टाकला जातो तो आपल्याला ॲड करायचा आहे. तो मी आता झाकण लावून घेते. मी आता झाकण लावून घेते. 4 ते 5 शिट्ट्या घ्यायचे आहेत. बंद केला होता. आता मग बघूया आपला मग अशी आपण जेव्हा वाटण जरा तुम्हाला तेल दिसलं तेल आपल्याला दिसत आहे. आपल्याला ग्रेव्ही हवी तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता, सुक्का तुम्ही सुक्का करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे आमच्या इथे गावी नेहमी तो पदार्थ टाकला जातो मटनमध्ये. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला तुम्ही टाकू शकतात, नाही तर नाही. तो आता मी त्याच्यामध्ये ॲड करते. मी 80% मटन कुक केलं होतं, 20% ते टाकल्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटा. मी बटाटा ॲड करते कारण आमच्याकडे मटण म्हणा चिकनमध्ये बटाटा टाकला जातो. ओके, हे टाकल्यानंतर आपली ग्रेव्ही ही जी आता तुम्हाला पातळ दिसते ती जाड दिसणार आहे. तो बटाटा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपला घरचा जो गरम मसाला म्हणजे घरचा किंवा बाहेरचा जो असला गरम मसाला तो ॲड करायचा आहे. आणि परत 2 ते 3 शिट्टी काढून घ्यायची आहेत म्हणजे बटाटा शिजेपर्यंत मग आपलं मटण रेडी होईल. चला आता ह्याच्यामध्ये आता गरम मसाला टाकते आणि शिट्टी झाकण लावून परत 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. तर तुम्हाला घरचा हा घरचा गरम मसाला माझ्या मम्मीने बनवते आम्ही घरच्या घरी. हा घरचा मसाला आता मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये मी आता झाकण लावून घेते. आणि तुम्ही चेक करू शकता मीठ वगैरे जर ओके असेल तर ठीक आहे. तर मीठ मग तुम्हाला भाजीला हातावर सुद्धा मीठ ॲड करू शकता. कुकरला झाकण लावून घेते 2 ते 3 शिट्ट्या लावून घेते. शिट्टी लावून झाकण लावून घेतल्यावर 2 ते 3 शिट्ट्या काढायला भाकरीसोबत खाणार आहेत म्हणून मला ग्रेव्ही नको आहे. मला सुक्कं सोया म्हणून त्याच्यामध्ये शिट्ट्या जास्त घेणार आहे. सो आता आपलं मटण रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भुना एकदम जबरदस्त असं मटण झालेलं आहे. आपले बटाटा पण छान शिजून झालेला आहे आणि आपलं मटण पण आमच्या घरी खाऊन पण झालं. तुम्ही खाऊ शकता मस्त असं. अजून तुम्हाला सुक्का हवा असेल तुम्ही अजून 1-2 शिट्टी घेऊ शकतात. आमच्या एवढा बस झाला आमच्याकडे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर.